ऋतुलयंग झाली दंग फिरली नजर खुल्या रानात आभाळानं छतये धरलया मिठीत. नमस्कार मित्रांनो, मी अमोल शिंदे आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या मराठी चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे मोरया ग्राफिक्स. तर मित्रांनो, आपण आता जो व्हिडिओ बघितला आपण त्याच्यावर ट्युटोरियल शिकणार आहोत. तर हे ॲप्लिकेशन मार्केटमध्ये सध्या नवीन आहे. याचे स्टेटस भरपूर प्रमाणात मार्केटमध्ये आले, पण आपण जे लायरिक तयार केलेलं आहे ते अजून भरपूर लोकांनी मला मेसेज वगैरे केले की इंस्टावरती भाऊ सांगा ना याच्यावरती कसा व्हिडिओ बनवायचा, काय करायचं. तर मी आज तो स्टेटस बनवणार आहोत, तो तुम्हाला सांगणार आहोत त्याचं कसं लायरिक वगैरे तयार करायचं, ते इमेज कसं सेट करायचं व्यवस्थित. तर मित्रांनो, जे नवीन असाल त्या चॅनलवरती त्यांनी एकदा प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला नवीन शिकायला भेटेल या चॅनलवरती. तर चला तर मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आपण या अलाइट मोशन ॲप्लिकेशनमध्ये आल्याच्या नंतर इथं खाली प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं आणि तिथं आपल्याला व्हिडिओचा कोणत्या रेशोमध्ये घ्यायचा ते रेशो निवडू शकतो आपण. तर मित्रांनो, आपल्याला 4.5चा रेशो निवडायचा आहे. त्याचं आपल्याला बॅकग्राऊंड पण व्हाईटच ठेवायचं आणि क्रिएट प्रोजेक्टमध्ये जाऊन त्या खाली प्लसच्या आयकॉनला क्लिक करायचं आणि आपल्याला तिथून एक इमेज निवडायची आहे. आपण जे इमेज ज्या फोल्डरमध्ये ठेवली त्या फोल्डरमध्ये जाऊन ते इमेज निवडायची. तर मित्रांनो, मी हे इमेज निवडलेलं आहे. खाली प्लसच्या आयकॉनला क्लिक करायचं आणि एक सॉन्ग निवडायचं, म्हणजे आपल्याला स्टेटस किती सेकंदाचं करायचं त्या सॉन्गनुसार आपण ते घेऊ शकतो. तर जायचं मित्रांनो, आपण जे नवीन घेतलं आहे ते शेवटला येतं सॉन्ग. तर त्या सॉन्गवर जायचं, शेवटला जायचं आणि इमेज जे आहे ना ते शेवटपर्यंत कसं येईल, तर हे 2 नंबरचं ऑप्शन आहे, याला क्लिक करायचं म्हणजे ते दोन्ही सेम होऊन जाईल. तर मित्रांनो, सेम झाल्याच्यानंतर आपल्याला परत एकदा क्लिक करायचं, इमेजवर जाऊन आपल्याला ते झुमकेची PNG तिथे घ्यायची आहे. तर मित्रांनो, हे इमेज सॉन्ग आणि झुमकेची PNG तर मी डिस्क्रिप्शनमध्ये याची लिंक दिलेली आहे, तुम्ही तिथून डाउनलोड करू शकता. आता मित्रांनो, हे झुमका आपल्याला व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे. तर हे मूव अँड ट्रान्झॅक्शनमध्ये स्वाईप फेअर टू मूव लेअर इथं जाऊन आपण व्यवस्थितरित्या त्याला असं फिट करायचं. ते झाल्याच्यानंतर परत एकदा त्याच्यावर क्लिक करायचं आणि ते पॉईंट असं इथपर्यंत घ्यायचं, म्हणजे इथून आपला स्टेटस हल्ला पाहिजे, ते झुमका हल्ला पाहिजे असा. आणि खाली एक हे इथून आपण त्याची साईज सिलेक्ट करू शकतो व्यवस्थित. तर मला ही साईज ही साईज व्यवस्थित वाटते, मी साईज घेतली आणि शेवटपर्यंत येऊन त्याला 2 नंबरच्या ऑप्शनवर जाऊन शेवटपर्यंत घ्यायचं ते झुमका. आणि झुमकेचे एकदा आपल्याला लेअर द्यायचं, म्हणजे ते झुमका कसं आले. इफेक्टमध्ये जायचं, ॲड इफेक्टमध्ये जाऊन त्याला स्विंग नावाचं ऑप्शन आहे त्याला जायचं आणि त्याची जी फ्रिक्वेन्सी आहे ती 32 ठेवायची, 0.32, म्हणजे आपलं स्टेटस एकदम मस्तरित्या तयार होईल. आणि अँगल 1 जे आहे ते पण 32 ठेवायचे. तर व्यवस्थितरित्या त्याला आपण 32पर्यंत घेऊया, -.32. आणि अँगल 2 पण 32 घ्यायचं आहे मित्रांनो, 32.0 प्लस 32.0. तर हे झाल्याच्या नंतर मित्रांनो, एकदा चेक करायचं आपलं इमेज स्टेटस कसं तयार झालेलं आहे. आपलं स्टेटस व्यवस्थितरित्या तयार झालं. थोडंसं हे आहे मित्रांनो, तुम्ही व्यवस्थित करून घेऊ शकता त्याचं ट्रान्सफॉर्म. तर मित्रांनो, परत एकदा प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं. आता आपल्याला इथे एक लायरिक तयार करायची त्याची व्हिडिओची सॉन्गची. तर मित्रांनो, सॉन्गची लायरिक तयार करण्यासाठी टेक्स्टवर म्हणजे टेक्स्टवर केल्याच्यानंतर इथं तुम्हाला टेक्स्ट लिहायचं. तर मित्रांनो, ते सॉन्गची लायरिक तुम्हाला गुगलवर जाऊन सर्च करावं लागणार. तर मित्रांनो, मी अगोदर सर्च केली होती हे राईट ऋतुलयंग ही लायरिक. आपल्याला मराठी लायरिक घ्यायची आहे, तुम्हाला मिळून जाईल मित्रांनो गुगलवरती ती लायरिक. तर मित्रांनो, आपलं सॉन्ग जिथून सुरू होतं आहे तिथून ती आपण लायरिक कॉपी करून घ्यायची आणि तिथं जाऊन. सर मित्रांनो, मी अगोदर ती कॉपी केलेली आहे, तर तुम्ही जसं तुम्ही करून घेऊ शकता आणि तिथून पेस्ट कर. तर आपण परत या ॲप्लिकेशनमध्ये येऊन त्याला पेस्ट करायची ती लायरिक.
इथं जाऊन त्याचा कलर निवडायचा आहे मित्रांनो. कलर निवडल्याच्या नंतर आपल्याला इथून फॉन्ट घ्यायचा. आता कुठला फॉन्ट भारी दिसतो ते आपण बघायचं. तर मला हा फॉन्ट भारी वाटला म्हणून मी हा निवडला आणि त्याची साईज वगैरे व्यवस्थित करून घ्यायची. मी 12 ठेवली. तर मित्रांनो शेवटला येऊन ते लहरीचे आपल्याला शेवटपर्यंत करून घ्यायचं. शेवटपर्यंत झाल्याच्या नंतर सुरुवातीला यायचं आणि त्या ऋतुलय अंगावरती जाऊन त्या लहरीवरती जाऊन इफेक्ट द्यायचा आपल्याला. त्याला ॲड इफेक्टमध्ये गेल्याच्या नंतर इथं टेक्स्ट प्रोग्रेस नावाचा ऑप्शन आहे, त्याला क्लिक करायचं. टेक्स्ट प्रोग्रेसवरती गेल्याच्या नंतर खाली इन नावाचा ऑप्शन आहे, त्याला क्लिक करून सुरुवातपर्यंत घ्यायचं. 0% करून घ्यायचं आणि प्लस द्यायचं. प्लस दिल्याच्या नंतर आपल्याला सॉन्ग चालवायचं. म्हणजे आपलं सॉन्गला ते टेक्स्ट कुठपर्यंत येऊन थांबवायचं ते आपल्याला बघायचं आहे. इथपर्यंत आपण ते चालवलेलं आहे. ऋतुलय अंग नजर फिरली नजर पुणे राहणार. तर आपण ते इथपर्यंत असं व्यवस्थित करून घ्यायचं आणि परत एकदा त्याला चालवायचं. तर मिठी तर हे कुठपर्यंत येतं हे तिथपर्यंत करून घ्यायचं. परत एकदा सॉन्ग चालवायचं. आणि असं तुम्ही प्रत्येकाला करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो हे करत असताना एकदा लक्षपूर्वक करायचं आहे. थोडंसं अवघड जातं नवीन लोकांसाठी. आणि शेवटपर्यंत जाऊन त्याला परत एकदा प्लसवर क्लिक करून शेवट करून घेऊ. आपण बघूया मित्रांनो आपलं स्टेटस कसं झालं. तुम्हाला सॉन्ग ऐकायला येणार नाही. तर मित्रांनो आपलं स्टेटस एकदम परफेक्टरित्या तयार झालं. आपल्याला थोडंसं त्याला लाईट इफेक्ट द्यायचं. तर मित्रांनो त्याची पण लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर व्ह्यू ऑलमध्ये जाऊन आपण ज्या फोल्डरमध्ये ते लाईट इफेक्ट ठेवलेलं आहे तिथे जाऊन तुम्हाला ते निवडायचं आहे. तर मित्रांनो मी ते इथं ठेवलं होतं. इथून तुम्हाला ते कट मारायचं आहे. कट मारून त्याला परत सुरुवातीला घ्यायचं. सुरुवातीला घेतल्याच्या नंतर त्याची मूव अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जाऊन त्याची साईज थोडीशी वाढवून घ्यायची. साईज वाढवल्याच्या नंतर त्या व्हिडिओच्या याच्यावर क्लिक करायचं. ब्लेंडिंग अँड ऑपेसिटी याच्यामध्ये जायचं. ब्लेंडिंग अँड ऑपेसिटीमध्ये गेल्याच्या नंतर लाईटन इफेक्टमध्ये जायचं आणि त्याची थोडीशी आपल्याला 60-65 पर्यंत ठेवायचं. मी 65 ठेवतो आणि एकदा चेक करायचं स्टेटस कसं होतं. मित्रांनो स्टेटस एकदम कडक झालेलं आहे. आणि आपल्याला परत त्या इमेजवर क्लिक करून त्याला आपल्याला बॉर्डर द्यायची. बॉर्डर दिल्याच्या नंतर एकदम भारी दिसेल स्टेटस. त्याच्यासाठी मी तुम्हाला बॉर्डर देतो. खाली बॉर्डर नावाचं ऑप्शन आहे त्याच्यावर क्लिक करायचं. आपल्याला त्याचा कलर व्हाईटमध्ये घ्यायचा आहे म्हणजे बॉर्डर भारी दिसेल. आणि याला
चालू करून घ्यायचं. आणि साईज थोडीशी वाढवून घ्यायची. अशी साईज वाढवल्यानंतर मित्रांनो बघा किती भारी स्टेटस दिसते. असं झाल्याच्या नंतर मित्रांनो स्टेटसला सेटिंगमध्ये जायचं. इथं 30च्या ऐवजी 60 करून घ्यायचं, म्हणजे आपलं स्टेटस जे ते फुल क्वालिटीमध्ये डाउनलोड होईल आणि इथून जाऊन ते एक्सपोर्ट करायचं. तर अशा पद्धतीचा व्हिडिओ होता मित्रांनो. जर आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर काही अडचण असेल तर व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. मी तुम्हाला नक्कीच पुढच्या वेळेस काय करायचं ते सांगेल मित्रांनो.